हॅलो फ्रेंड्स, आज आपण साऊथची खूप फेमस व सगळ्यांची खूप आवडती अशी एक डिश बनवतोय, ती म्हणजे मेदू वडे। तर खूप हलके फुलके व चवीला खूप मस्त असे बनवून तयार होतात। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर यासाठी आपल्याला लागणार आहे 2 वाटी उडीद डाळ। ही उडीद डाळ आपण 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत व त्यातील सर्व पाणी काढून टाकणार आहोत। आता यामध्ये भरपूर पाणी घालून 3 ते 4 तास आपण हिला भिजत घालणार आहोत। तसेच पाव वाटी चना डाळ ही आपण स्वच्छ धुवून भिजत घालणार आहोत। 3 तास झालेले आहेत। आता आपण ही डाळ एका मिक्सर जार मध्ये घालून त्याची फाईन अशी पेस्ट बनवून घेणार आहोत। अगदी कमी पाण्याचा वापर करून आपण एकदम स्मूथ अशी ही पेस्ट तयार करून घेणार आहोत। याचप्रमाणे आपण उडदाच्या डाळीची ही एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवून घेणार आहोत। पाण्याचा वापर आपल्याला कमीत कमी करावायचा आहे। पाहू शकताय तुम्ही, अगदी स्मूथ अशी आपण ही पेस्ट बनवून घेतलेली आहे। हरभऱ्याच्या डाळीमुळे फर्मेंटेशन लवकर होते व वडे जास्त तेल पित नाही। आता हे पीठ आपण हाताने छान फेटून घेणार आहोत। हाताने फेटल्यामुळे हे छान हलके होते व आपले वडे फ्लफी होण्यास मदत होते। 3 ते 4 मिनिट आपण याला व्यवस्थित फेटून घेणार आहोत व अर्धा तास याला आपण रेस्ट करायला ठेवणार आहोत। अर्धा तास झालेला आहे। पाहू शकताय तुम्ही, पीठ छान हलकं झालेलं आहे। आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ, तसेच ओल्या नारळाचे काही तुकडे व 2 हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे घालून घेणार आहोत। आता आपण परत एकदा पीठ छान फेटून घेणार आहोत। पीठ फेटल्यामुळे त्यात हवा भरली जाते, वडे छान जाळीदार होतात। आता एका पॅन मध्ये आपण तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे। तेल आपल्याला मीडियम गरम करावायचं आहे। गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवणार आहोत। तेलामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत, जेणेकरून वडे जास्त तेल पिणार नाही। आता आपण एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे। या पाण्यामध्ये हात बुडवून आपण छान वडे बनवून ते तेलामध्ये सोडणार आहोत। गॅसची हीट आपल्याला मीडियम ठेवायची आहे। गॅसची हीट जर आपण लो केली तर वडे बाहेरून चिवट होतात। तसेच जर आपण गॅसची हीट जास्त ठेवली तर वडे बाहेरून लवकर तळले जातात व मध्ये कच्चे राहतात। त्यामुळे आपण मीडियम हीटवर वडे तळून घेणार आहोत। तुम्हाला जर हाताने वडे सोडणे अवघड वाटत असेल तर एका झाऱ्यावर पीठ घेऊन तुम्ही ते तेलामध्ये सोडू शकता व आलटून पालटून छान सोनेरी कलर येईपर्यंत आपण हे वडे तळून घेणार आहोत। 3 ते 4 मिनिटांमध्ये हे वडे छान तळले जातात। सांबार बरोबर, चटणी बरोबर खाण्यासाठी अतिशय टेस्टी लागतात। अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे। तुम्ही ही नक्की ट्राय करा व रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका। तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा। भेटूयात तर एका नव्या रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय।